हाय हॅलो अँड वेलकम मित्रांनो. मी श्रेयस श्रेयोक्ती झोनमध्ये आपलं स्वागत करतो. खूप दिवसाच्या उपासानंतर आम्ही बटर चिकन ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर ही रेसिपीची व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
तर आजचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेलच. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगायचंय. आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाहीये. जे व्ह्यूअर्स नवीन आहेत त्यांनी या चॅनलला म्हणजेच श्रेयोक्तीज वर्ल्डला सबस्क्राईब करायला त्याहूनही विसरायचं नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने तुमचा दिवस आनंदाचा सुखाचा भरभराटीचा आणि त्याचबरोबर खूप साऱ्या सरप्राईजेसचा जावो हीच प्रार्थना. बाय.